हाय एव्हरीवन. आज आपण घेणार आहोत पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स. आता बघा, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि पास्ट कंटिन्युअस टेन्स, आता दोन्ही जे टेन्स आहे ते भूतकाळामध्ये ज्या गोष्टी कंटिन्यू होत्या त्या एक्सप्रेस करण्यासाठी वापरतात. मग ऑलरेडी आपल्याकडे पास्ट कंटिन्युअस टेन्स असल्यानंतर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्सची काय गरज आहे? कुठेतरी फरक असेल ना. तो फरक आज आपण समजून घेऊ. आता तो फरक समजण्याआधी आपण आधी कन्स्ट्रक्शन बेस घेऊ आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि शेवटी मी तुम्हाला या दोन टेन्समध्ये काय फरक आहे, नेमका कुठे वापरला जातो, यावर आपण चर्चा करू. ओके, तर चला व्हिडिओ वळू. तर बघा, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स फॉर्म्युला काय? सब्जेक्ट प्लस हॅड प्लस बीन प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट. बरोबर आहे. त्यासाठी एक सेंटेन्स घेतलं आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगितलं आहे मी की मराठीचं कोणतंही सेंटेन्स जेव्हा आपण ट्रान्सलेट करतो तर आपल्याला सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट या तीन गोष्टी आपल्याला फाइंड आउट करायच्या असतात, शोधायच्या असतात. आणि त्यानंतर अकॉर्डिंग टू फॉर्म्युला आपल्याला त्या पुटअप करायच्या असतात. सेंटेन्स बरोबर कन्स्ट्रक्ट होतं. हे प्रत्येक टेन्स शिकते वेळेस आपण यावर चर्चा केलेली आहे. ओके, आणि मी प्रत्येक वेळेस सांगतो, जर सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट तुम्हाला कळला नसेल तर व्हिडिओ आहे तो सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट. सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय ते डिटेलमध्ये आपण त्यावर एक स्पेशल व्हिडिओ घेतलेला आहे. तो व्हिडिओ पाहून घ्याल म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट काय असतं आणि तो कसा फाइंड आउट करायचा असतो. ओके, तर बघा इथे, त्यावेळी तो 2 महिन्यांपासून कादंबरी लिहित होता. त्यावेळी भूतकाळातली गोष्ट आहे. भूतकाळामध्ये एखादी घटना कंटिन्यू असते. त्यासाठी मी तुम्हाला सांगितली पास्ट कंटिन्युअस टेन्स पण वापरला जातो. भूतकाळातली एखादी कंटिन्युटी सांगायची असते. पण या दोन टेन्समध्ये फरक काय तो तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. तर बघा, त्यावेळी तो, तर मला सांगा इथे सब्जेक्ट काय झाला? लिहिण्याची क्रिया कोण करत आहे? तो करत आहे. म्हणजे हा काय झाला? सब्जेक्ट. बरं, क्रिया कोणती करत आहे? लिहिण्याची. मग लिहित होता, हा झाला वर्ब. ही क्रिया आहे ना लिहिण्याची, ॲक्शन आहे. ॲक्शन शो करणारा शब्द किंवा क्रिया दर्शवणारा शब्द म्हणजे वर्ब. आणि लिहिण्याची क्रिया कशासाठी करत आहे? असंच काहीतरी लिहित आहे का? तो नाही. काय लिहित आहे? कादंबरी लिहित आहे. म्हणजे लिहिण्याची क्रिया कशासाठी होत आहे? कादंबरीसाठी. म्हणजे कादंबरी काय झाली? ऑब्जेक्ट झाला. केलं आपण फाइंड आउट. सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, आपण या तिन्ही गोष्टी फाइंड आउट केल्या. आता आपल्याला सेंटेन्स पुटअप करायचा आहे अकॉर्डिंग टू फॉर्म्युला. फॉर्म्युल्यानुसार आपल्याला सेंटेन्स पुटअप करायचा आहे. तर बघा मग कसं कराल? सब्जेक्टच्या जागी सब्जेक्ट घ्यायचा आपल्याला. पण त्याआधी आपण काय करू? त्यावेळी ही जी फ्रेज आहे त्यावेळीला काय म्हणतात? ॲट दॅट टाइम आधी लिहून घेऊ. ॲट दॅट टाइम. ॲट दॅट टाइम लिहिलं. ॲट दॅट टाइम, त्यावेळी. मग आता घेऊ आपण सब्जेक्ट. हे आधी घेतली फ्रेज ॲट दॅट टाइम. मग घ्यायचा आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट आपल्याला आता आपण आपल्या फॉर्म्युल्यानुसार चालायचं आहे. सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट कुठं करायचं आहे. आता ही फ्रेज घेऊन घेतली, त्यावेळी आधी घेतला आहे म्हणून त्यावेळी आधी पण घेऊ शकता. आधीच घ्यावं लागते ॲट दॅट टाइम. ओके, ही फ्रेज आहे. त्यानंतर आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे. तोला आपण काय म्हणतो? ही. त्यानंतर फॉर्म्युल्यात काय सांगितलं आहे? हॅड. मग हॅड घेतला. फॉर्म्युल्यानुसार चालायचं. काय चालायचं? फॉर्म्युल्यानुसार. हॅड. त्यानंतर फॉर्म्युल्यात काय सांगितलं आहे? बिन. त्यानंतर फॉर्म्युल्यात काय सांगितलं आहे? V1 काय आपला लिहिण्यासाठी कोणता शब्द आहे? राईट. V1 आणि त्याला ING. रायटिंग. काय लिहित आहे? ॲट दॅट टाइम ही हॅड बीन रायटिंग अ नॉवल. कादंबरीला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? नॉवल. झालं सेंटेन्स पुटअप. काय कठीण आहे? थोडं लॉंग वाटते, पण अकॉर्डिंग टू फॉर्म्युला जर गेलो आपण तर सेंटेन्स बरोबर कन्स्ट्रक्ट होतो. ही फक्त एक फ्रेज आहे वेगळी. ॲट दॅट टाइम, त्यावेळी असं बोलतो ना. त्यावेळी तो 2 महिन्यांपासून कादंबरी लिहित होता. ही हॅड बीन रायटिंग अ नॉवल. ॲट दॅट टाइम ही हॅड बीन रायटिंग अ नॉवल फॉर रायटिंग अ नॉवल. 2 महिन्यांपासून राहिला आता. सॉरी, मग इथे काय करावं लागेल? फॉर 2 months.
फॉर 2 months हे झालं सेंटेन्स. तुम्हाला लॉंग वाटत असेल थोडं. ॲट दॅट टाइम ही हॅड बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. 2 महिन्यांपासून तो नॉवल लिहित होता. आणि त्यानंतर मी तुम्हाला हे सांगितलं होतं की फॉर आणि सिन्स मध्ये काय फरक आहे. फॉर आणि सिन्समध्ये काय फरक आहे बघा. त्यावेळी तो 2 महिन्यांपासून कादंबरी लिहित होता. एक्झॅक्ट टाइम रेफरन्स नाही आहे. 2 महिन्यांपासून म्हटलंय म्हणून इथे काय वापरलं मी, प्रिपोजिशन काय वापरला, फॉर वापरला. पण इथे आपण सिन्स केव्हा वापरू शकतो बघा, इथे थोडं लक्ष द्या. सिन्स केव्हा वापरतो समजून घ्या. मी ते 2 महिन्यांच्या व्यतिरिक्त काय लिहिलं असतं, सिन्स मे महिन्यापासून तो कादंबरी लिहित आहे तेव्हा एक्झॅक्ट टाइम रेफरन्स किंवा सिन्स मंडे, सिन्स 1992, जेव्हा एक्झॅक्ट टाइम रेफरन्स द्यायचा आहे, पर्टिक्युलर टाइम रेफरन्स द्यायचा आहे, तेव्हा सिन्स घ्यायचा. आणि ड्युरेशन सांगायचं आहे, काळ सांगायचा, कालावधी सांगायचा आहे, तेव्हा फॉर 2 months, फॉर 2 hours, फॉर बघा फॉर 2 hours होते आणि सिन्स 2 o'clock. फरक आहे. 2 o'clock म्हणजे एक्झॅक्ट टाइम रेफरन्स झाला. सिन्स 2 o'clock आणि 2 तासांपासून फॉर 2 hours ड्युरेशन. आणि एक्झॅक्ट टाइम रेफरन्स सिन्स 2 o'clock. हा फरक लक्षात घ्यायचा. सिन्स आणि फॉर कुठे वापरायचं तुमच्या. निगेटिव्ह करते वेळेस आपण काय करतो, हे जे आपले हेल्पिंग वर्ब आहे, हॅड आणि बीन हे दोन्ही हेल्पिंग वर्ब आहेत. याच्यामध्ये काय करायचं आपल्याला, नॉट लावायचा. तर निगेटिव्ह होते. ॲट दॅट टाइम ही हॅड नॉट बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. त्यावेळी तो 2 महिन्यांपासून नॉवल लिहित नव्हता. अशा पद्धतीने होते निगेटिव्ह. आणि त्यानंतर जर तुम्हाला क्वेश्चन बनवायचा आहे तर हा जो हॅड आहे याला जर समोर घेतलं, सब्जेक्टच्या समोर, ॲट दॅट टाइम हॅड ही बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months, त्यावेळी तो 2 महिन्यांपासून नॉवल लिहित होता का. बघा हॅड घेतला फक्त समोर, नॉट सध्या नाही घेतला. नॉट आहे सेंटेन्समध्ये. ॲट दॅट टाइम ही हॅड नॉट बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. आता याचं हे निगेटिव्ह आहे. मग याचा क्वेश्चन कसा करायचा आहे, पुन्हा हॅड समोर घ्यायचा. ॲट दॅट टाइम हॅड ही नॉट बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. त्यावेळी तो 2 महिन्यांपासून नॉवल नाही लिहित होता का. म्हणजे भूतकाळात एखादी कंटिन्यू घटना जी एका मोठ्या कालावधीपासून सुरू होती ती दर्शवण्यासाठी आपण हा टेन्स वापरतो. ओके. आता हे एवढं तुमच्या लक्षात आलं असेल, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि बघा याचे मी फॉर्म्युले लिहून देतो नेहमीप्रमाणे, आणि त्यानंतर काही एक्झाम्पल्स घेतो तुमच्या लक्षात यायला हवं म्हणून. काही फ्रेजेस असतात छोट्या मोठ्या, आणि 4-5 एक्झाम्पल्स घेतो. त्याआधी तुम्हाला फॉर्म्युले लिहून देतो याचे. ओके. निगेटिव्ह, याच्यानंतर निगेटिव्हचा, त्यानंतर अफर्मेटिव्ह क्वेश्चन आहे, निगेटिव्ह क्वेश्चन. ओके. बघा, सब्जेक्ट प्लस हॅड प्लस नॉट प्लस बीन प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट, हा झाला निगेटिव्ह. काय केलं, हॅड आणि बीनच्या मध्ये नॉट टाकला. आता क्वेश्चन बनवायचा आहे याचा. तर सरळ सरळ हॅड इकडे समोर घ्यायचा. हॅड प्लस सब्जेक्ट प्लस बीन प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. हा झाला अफर्मेटिव्ह क्वेश्चनचा फॉर्म्युला. आता याचा बनवायचा आहे. आता याच्यातही तेच आहे. काय करायचं, परत हॅड समोर घ्यायचा, बाकी जसच्या तसं. हॅड प्लस सब्जेक्ट प्लस नॉट प्लस बीन प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क. हा झाला निगेटिव्ह क्वेश्चनचा फॉर्म्युला. आणि सेंटेन्स कसं फिरवायचं मी तुम्हाला सांगितलं आहे. ॲट दॅट टाइम ही हॅड बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. या फॉर्म्युलेनुसार ॲट दॅट टाइम ही हॅड बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. त्यानंतर निगेटिव्ह, ॲट दॅट टाइम ही हॅड नॉट बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. त्यानंतर अफर्मेटिव्ह क्वेश्चन, ॲट दॅट टाइम हॅड ही बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. त्यानंतर निगेटिव्ह क्वेश्चन, ॲट दॅट टाइम हॅड ही नॉट बीन रायटिंग अ नॉवल फॉर 2 months. अशा पद्धतीने एक सेंटेन्स 4 फॉर्मॅटमध्ये फिरवलं
की आपल्याला आपली प्रॅक्टिस पण होते, तोंडी प्रॅक्टिस पण तुम्ही करू शकता, त्याचसोबत रायटिंग प्रॅक्टिस पण करू शकता. आता बघा या टेन्सचा वापर म्हणजे कसा ते सांगायचं राहील तुम्हाला. तर बघा पास्ट कंटिन्यूअस टेन्स ऑलरेडी आपल्याकडे आहे. पास्ट ॲक्शन म्हणतो ना, आय वॉज व्हॅन ही केम टू मी आय वॉज डुईंग दॅट वर्क. जेव्हा तू माझ्याकडे आला तेव्हा मी ते काम करत होतो. वेन आय वॉज डुईंग वर्क इन द फार्म माय फादर टोल्ड मी. माझे फादर म्हणाले, जेव्हा मी शेतामध्ये काम करत होतो तेव्हा माझे वडील मला म्हणाले, काम करत असताना म्हणाले. भूतकाळातली गोष्ट आहे ना. पण आता बघा इथं फरक काय आहे ते सांगतो तुम्हाला समजून, की पास्ट कंटिन्यूअस टेन्स म्हणजे समजून घ्या एवढं, आणि पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्स म्हणजे एवढं, म्हणजे लॉंग ड्युरेशन. जनरली काय असते पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्समध्ये, जसं आपण पास्ट कंटिन्यूअस टेन्समध्ये टाइम रेफरन्स देत नाही. आपल्याला जेव्हा ड्युरेशन सांगायचं असतं किंवा एका विशिष्ट काळापासून विशिष्ट काम करत होता तो भूतकाळामध्ये, ही जेव्हा टाइम रेफरन्सची गोष्ट येते, कालावधीबद्दल आपण जेव्हा बोलल्या जातो त्यावेळेस आपण पास्ट कंटिन्यूअस टेन्स हा पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्स हा आपण वापरतो. ही गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का, की नेमकं लॉंग ड्युरेशनमध्ये खूप मोठ्या काळापासून भूतकाळामध्ये एखादी गोष्ट कंटिन्यू होती, ती कंटिन्युटी एक्सप्रेस करण्यासाठी पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्सचा वापर होतो. त्यासाठी काही उदाहरणं घेतो तुम्हाला, ओके, तुमच्या लक्षात येईल. जस्ट आता बघा काही एक्झाम्पल्स घेतले आहे ते पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्सचे, आणि ते कशा पद्धतीने ते काही काही फ्रेजेस कशा काय यूज झालेल्या आहेत त्या लक्ष द्या. आय हॅड बीन लुकिंग दिस शर्ट फॉर क्वाईट अ लॉंग टाईम. मी बऱ्याच वेळापासून, बघा भूतकाळामध्ये एक गोष्ट कंटिन्यू होती, पण इथे मी काय सांगितलं, पास्ट कंटिन्यूअस टेन्स आणि पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्स यामध्ये हाच फरक आहे की पास्ट कंटिन्यूअस टेन्समध्ये आपण टाइम रेफरन्स देऊ शकत नाही. इथे आपण टाइम रेफरन्स देतो आणि टाइम रेफरन्सला इथे एम्फसाइज केलेलं आहे. ओके, त्याला महत्त्व दिलेलं आहे की जेव्हा आपल्याला एक टाइम सांगायचा आहे, ड्युरेशन सांगायचं आहे, त्यावेळेस आपण पास्ट परफेक्ट कंटिन्यूअस टेन्सचा वापर करतो. ही गोष्ट लक्षात ठेवायची. पास्ट कंटिन्यूअस टेन्समध्ये आपण टाइम रेफरन्स देत नाही जनरली. ओके, तर बघा आय हॅड बीन लुकिंग फॉर दिस शर्ट फॉर क्वाईट अ लॉंग टाईम. मी बऱ्याच वेळापासून या शर्टला शोधत होतो. बऱ्याच वेळापासून बऱ्याच वेळापासून, क्वाईट अ लॉंग टाईम. बघा क्वाईट अ लॉंग टाईम या छोट्या छोट्या फ्रेजेस असताना या लक्षात ठेवायच्या. क्वाईट अ लॉंग टाईम म्हणजे बऱ्याच वेळापासून, हे लक्षात ठेवायचं. हे तुमच्या या फ्रेजेस प्रॅक्टिसच्या वेळेस तुम्ही त्या यूज करू शकता तुमच्या सेंटेन्समध्ये. त्यानंतर बघा दुसरं सेंटेन्स, ही हॅड नॉट बीन कीपिंग वेल सिन्स मंडे. आता बघा कीपिंग वेल मीन्स बरं नसणे, आजारी असतो ना आपण त्यावेळेस म्हणतो ही हॅड नॉट बीन कीपिंग वेल सिन्स मंडे. आता बघा इथे मी सिन्स वापरला कारण एक्झॅक्ट टाइम रेफरन्स दिला मंडेचा. वीक म्हटलं असतं तर फॉर आलं असतं. ओके, फॉर 2 weeks 1 week. ओके, पण इथे काय म्हटलं, ही हॅड नॉट बीन कीपिंग वेल सिन्स मंडे. सोमवारपासून त्याला बरं नव्हतं, म्हणजे आता बरं आहे पण सोमवारपासून तर कालच्या दिवसापर्यंत तो आजारी होता, पण आज तो बरा आहे. म्हणजे एका विशिष्ट ड्युरेशनमध्ये तो आजारी होता. म्हणजे सोमवारपासून तो आजारी होता, पण आता नाही आहे. भूतकाळात एक लॉंग पिरियडमध्ये एखादी घटना सुरू झाली आणि त्या विशिष्ट कालावधीमध्ये ती संपली, आणि आता तो ठीक आहे. ही हॅड नॉट बीन कीपिंग वेल सिन्स मंडे. सोमवारपासून त्याला बरं नव्हतं, दॅट्स वाय ही कुडंट कम टू द ऑफिस. म्हणून तो ऑफिसमध्ये येऊ शकला नाही. अशा पद्धतीने कॉन्व्हर्सेशन होऊ शकते. त्यानंतर असं पण म्हणू शकता, युअर बॉस आस्क्ड यू वाय डिड नॉट ही कम टू द ऑफिस. तुम्ही काय म्हणलं, ही हॅड नॉट बीन कीपिंग वेल सिन्स मंडे, दॅट्स वाय ही कुडंट कम टू द ऑफिस सर. अशा पद्धतीने कॉन्व्हर्सेशन्समध्ये तुम्ही ही सेंटेन्स चेंज करून कुठेतरी प्रॅक्टिस करू शकता. त्यानंतर हॅड यू बीन वर्किंग ऑल नाईट. आलेला टाईम नाही. हॅड यू बीन वर्किंग ऑल नाईट. काय तुम्ही रात्रभर काम करत होते. आता हे कशावर म्हटलं, सकाळी तुम्ही त्याच्या घरी गेले आणि तो थकलेला दिसला आणि त्याला विचारलं, सकाळी सकाळी जर तो थकलेला चेहरा दिसला तर म्हणून त्याच्या मित्राने काय विचारलं, हॅड यू बीन वर्किंग ऑल नाईट. रात्रभर काम करत होता का? रात्रभर एक गोष्ट कंटिन्यू होती काम करण्याची,
लॉंग ड्युरेशन म्हणून हॅड यू बीन वर्किंग ऑल नाईट. असं पण म्हणू आय एम एक्झॉस्टेड. आय एम एक्झॉस्टेड बिकॉज आय हॅड बीन वर्किंग इन द फॉर्म ऑल डे. कारण मी शेतामध्ये दिवसभर काम करत होतो म्हणून आता मी थकलेलो आहे. बघा इथे मी टू बी वर्बचा प्रेझेंट फॉर्म वापरला. आय एम एक्झॉस्टेड. मी थकलेलो आहे. आय एम एक्झॉस्टेड बिकॉज आय हॅड बीन वर्किंग इन द फॉर्म फॉर ऑल डे. कारण मी दिवसभर शेतामध्ये काम करत होतो. अशा पद्धतीने कुठेतरी चेंज करून या फॉर्मॅटनुसार आपण अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकतो. त्यानंतर बघा शेवटलं सेंटेन्स घेत आहे. दे हॅड बीन टॉकिंग फॉर ओव्हर अन आवर. बघा दे हॅड बीन टॉकिंग फॉर ऑल नाईट कसं घेतलं हे लक्षात ठेवायचं आहे. छोट्या छोट्या फ्रेजेस. ऑल नाईट, ओव्हर अन आवर. बघा दे हॅड बीन टॉकिंग फॉर ओव्हर अन आवर बिफोर यू गॉट देअर. तू तिथे पोहोचण्याआधी ते जवळपास 1 तासाच्या वर बोलत होते. 1 तासांपेक्षा जास्त वेळ ते बोलत होते. ओव्हर अन आवर म्हणजे 1 तासांपेक्षा जास्त वेळ. दे हॅड बीन टॉकिंग फॉर ओव्हर अन आवर बिफोर यू गॉट देअर. जेव्हा तू तिथे पोचला ते जवळपास 1 तासाच्या वर बोलत होते. अशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने तुम्हाला प्रॅक्टिस करायची. आणि तुम्हाला हा पण फरक सांगितलेला आहे मी की पास्ट कंटिन्यूस टेन्स याच्यामध्ये टाइम रेफरन्स द्यायचा नाही. सरळ सरळ डेफिनेशन समजून घ्यायची की पास्ट कंटिन्यूस टेन्सचा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही बघून घ्या. पास्ट कंटिन्यूस टेन्समध्ये टाइम रेफरन्स नाही द्यायचा आहे आपल्याला. आणि पास्ट परफेक्ट कंटिन्यूस टेन्समध्ये स्पेशली वी आर टॉकिंग अबाउट टाइम रेफरन्स. ओके, वेअर वी एम्फसिस ऑन टाइम अँड ड्युरेशन. ज्याच्यावर आपण ड्युरेशन म्हणजे कालावधी आणि वेळ ही जेव्हा सांगायची असते भूतकाळातली एखाद्या विशिष्ट वेळेपासून ते या वेळेपर्यंत आपण हे करत होतो. अशा वेळेस आपण पास्ट परफेक्ट कंटिन्यूस टेन्सचा वापर करतो. ही गोष्ट व्यवस्थित लक्षात ठेवा, चांगल्या प्रकारे डोक्यात ठेवा. आणि जर नसेल कळलं तुम्ही मला कमेंट्स करू शकता. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.